नमस्कार, स्वागत आहे तुमचं या चॅनलवर। खाली दिसत असणाऱ्या लाल बटनाला क्लिक करा आणि सपोर्ट करा या चॅनलला। नमस्कार, आज आपण मिरचीचा ठेचा बनवणार आहोत। त्यासाठी लागणारे साहित्य: मिरच्या घेतलेल्या आहेत देठ काढून, धुवून घेतलेल्या स्वच्छ, तेल, जिरे, मोठं मीठ आणि लसूण। तर प्रथम आपण एक लोखंडी तवा ठेवलेला आहे खोलगट, गरम करून घ्यायचा। आता आपला तवा गरम झालेला आहे, आपण मिरच्या घालून घेऊया याच्यामध्ये। मिरच्या छान अशा भाजून घ्यायचे। तीन ते 4 मिनिटं भाजून घ्यायचेत मिरच्या मऊ होईपर्यंत। आता आपले 2 मिनिटं झालेली आहेत, थोडंसं भाजले गेलेले आपण। आता ह्याच्यामध्ये तेल टाकायचं आहे, 1 ते 2 चमचे फक्त। तुम्ही बघू शकता आता आणखी 1-2 मिनिटं आपण परतून घेतलेलं आहे, मिरच्या भाजलेल्या चांगले। तर आता आपण ह्याच्यामध्ये लसूण घालायचं, जिरे आणि परतून घ्यायचे। आता गॅस बंद करायचा आपण। आता मोठं मीठ घालायचं याच्यामध्ये आणि हे थंड होण्यास असंच ठेवायचं आपण 5 ते 10 मिनिटं, आणि नंतर आपण याचा खरडा बनवून घ्यायचा। तर आता आपली मिरची थंड झालेली आहे, आता मिक्सरला आपण फिरवून घ्यायची ही। आता आपण हा मिरचीचा ठेचा बारीक केलेला आहे मिक्सरला, आणि मिरचीचा ठेचा तयार आहे। हा काचेच्या बरणीत भरून आपण मिक्सरमध्ये ठेवला तर 1 ते 1.5 महिना सहज राहतो। तर आता आपल्या हिरव्या मिरचीचा ठेचा तयार आहे। जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका। धन्यवाद। तर कसा वाटला हा व्हिडिओ? धन्यवाद तुम्ही वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल। आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका।